तुम हागे लगा मारे को तो थोड़ मार बाई मन क्या था तुम टेंशन मत लो मन हनु थवा तक नो हिंदे बता मार दियो मन शाबाश देखो बा मदन जाए आधारे न जाए पर बाई कती आई छे न माटी कती आई जो आधार खायो आधार जा शाबाश आधार जाक ना गुडी मार आधार घाल लगाड्यान चली हिडवाळी छे अंधकारे माई माटी रोय चुरे ये बाई रो पतो दिसली अंधकारे माई माटी रोय चुरे अलो अंधकारे माई माटी रोय चुरे अंधकारे माई माटी रोय चुरे ये तांडीर पत्तो दिगरा कोणती ये बाहेर पतो दिसाय का बाई म्हण का टमाटे आणचं का ए मंडीचं रे पाना कंदी दिसली पाणी गाडलो बिधा दिसली अंधकारे मई माटी ई मरद माटी अंधकारे मई का बागतो अरे भातो पंच शून्य है गे होता तयार ये चोरी ये ना फूटे लागी तोरा नर अंधकारे मई माटी रोयो चुरे जनाब छोरी छोरान पूछा जय देवा हे देव अंधकार सारी ब्रह्मांड काहीच कोणी देतो हावणे जरे आंग जन्मन कोण आयो कोण जना पंच शून्य येते वेंडी एकच शाबाश आदि शून्य मध्य शून्य चतुर शून्य ऊर्ध्व शून्य पंच महाशून्य येते एकच अजी छोरी एक छोरान पूछे लागी अजी काय येतो कना मग ईश्वर येतो ब्रह्म येतो कोणी विष्णू येतो कोणी रुद्र येतो कोणी तारा दिक येतो कोणी उद्या येतो कोणी चांदा सूर्य येतो कोणी पवन पाणी काहीच कोणी मुंडानमा एक लोक कैवल्य सदाशिव चुकेरो सदाशिव कैवल्य सदाशिव चुकनाजी पूजवता कैवल्य सदाशिव येते फळता रूप काय येते हावणे महाराज 8 रूप येते अतीत अत्यागत रूप अमूळ अगोचर अगम्याकडे तरी चराचर अगच अरे भातूर 8 स्वरूप येते हे स्वरूप काय निराकार कन निर्गुण मन केलं मन हे निराकार येते राजे काय म्हणायचे 60 सहस्र देवलोक माती पेदावे घ्यायचं हावणे 33 कोटी देवलोक माती पेदावे घ्यायचं 11 रुद्र उग्र तप कतडी गंगा यज्ञ पड गंगा यज्ञ मा चाले मेळानी तो ना देखा माटी અને તારીનો મજા ચાલુ જાડી હા ધણી ગળા લડાઈ પુત્રી કુદા લડાઈ કોઈને આધાર સારા કડે કલાજન પરવા દે કે મજા તમ બેન સમજલો મત લડાવે બા પોડી જાન લૂડો ફરું દે તાડે ભાઈ આ ચાલે મેહલાની તો ના धनुष बाण पाले दो रामा चले सीधा तो ले जाना है जो ये जनगृति के तो हाथ पर ले जाना है जो ले जाना अरे भातो ये भाई रो
मग काय मोठंच हा काय मोठं रे बापू आणि बिया अजय ए बाई रे म्हणो मोठोच काय मोठं रे बापू मनस बाई रो मनस म्हणो मोठो रे याडी आणि बिया बाहेर ए बाई रो आवडा आवडाच काय रे बापू आवडा बाहेर बाई आधार कार्ड बाई अबे मार तांडीर मारे छोना को चुमा अबे काय करे यारी सीधा में काय करे को बाई मन के 2000 फिर बस फिर करना को आधार कार्ड पर शाबाश मार बाई मन के मार दी ना बस पकडण रे की दोना बेले गाडी का मामा आपण रोज आज आमगीचा ओय केर धर्मेती आपण सुभाष मामा धर्मेती घेऊन दाडे मळीचा कते जाते आव रे बापू हॅलो मत कर तांडे कते जाते होता आलो कते वेले नाही संसार अजे खडे कर सके ने तांडे पहिला गणेश जोडा आडवरच काय आजी होता आजो रिसान कते जातोय तुई जोगडा तांडे भांडू न मारनो ना हर केडी गुद लागायची मारण्याची पण जाजू ए कावरे ये तो मारू नहीं रे मां येदन कोण ये ठीक आहे अब ये असी का मार बाई हो देख ये बेटी जब हमारी शाम का गाड़ी एवढी राम लक्ष्मण एवढी उभे जको हे भूत ये हनुमान से कोणी ये भूत सांगाच उभे त्रास हनुमान आणि देखो बिया मार बाई पण मार यारी को खाली चोटला कला वन टोपली कला वन गुंतो कला वन पेटिया कला वन काचरी कला बंजारा समाजर बाई दिखाओ कोणी यारी ये बाईओ काय करले नाही छे ये दूर नालीचो काय रे अबे रे बाई पहिले रे बाई पेरती ती गुंतल काचरी चिरेन दिगाए देती कोणी अबे रे बाई पेरी साडी आणि बंबई ती मगाचो वर सरकर पर सरक साडी हो वर सरकर पर सरकर सत्यानाचे आज एक ड्रिगाय रे बापू काय रे येला लिंग सिद्धलिंग येतर गोटी शांडप्पा आणि बापू माटी पिले ताई हालराचे या बायबल 90 हालराचे माटी पिले हालाचे या माय हालते रे जे नाही रे कदना 90 रे बापू जी केम करो जे 90 कदम मैक्सी अब मैक्सी ने गोयाडी एक गोडा चुंगडा भांगा को तो 2 कुंटल जार केवडी पिले कोण वो जार वो मैक्सिम जार भरले मेलोस के देव काय आपण काय आयरी किदा साबे ना सावकार साहब 6 कुंटल भराजू केरो ना तू 3 कुंटल केरो जी 6 कुंटल भर मेलोस के 90 बाय खाय जोगडा तांडे में ठंडी लाग रही के चाय बाय ते ना दे भैया सामाजी भजन काही का चांग काही वेगो बाग तो पार्वती देवेर पूजाचा हे देवाजी काय म्हणायची मन के ना एवढी असे ट्रेल गेर मा पडोच माझा असे ट्रेल गेर मा पडोच घेतानी आज वात काय गजो हे गुलाब रो फुल तार छोरी मध्ये माई आये जी काळी मार सते माई माथे पर काय लट्टाचं काय कत घालायची गडर गेल्या घालण्याचं नाही हा म्हणे लट्टा ना तो घाली रे तिरुपती अंगड रामाला गोविंदा गोविंदा हे सामा गुलाबेरो फूल तार माते माई है काय सुगंधनी ना मेरे छोरी सुगंधनी बड़ी थी और वास फुलेर नहीं आ रही थी इतना छोरी पर मन प्रेम है गो चलो छोरी तुम ले जाना है कि राजा संतुनी के संतुनी अनु बोलो बोलो बजाने
करने के लिए धन्यवाद। भारी भारी बड़े ये कुर्सी जाते चले हाँ ये राठौड़ेरी चले बाबू राठौड़ेरी हाँ अजी गीत को नाम दे के राठौड़ेरी छोरी ना काई में गोचे काई में फोन चवाड़े छोरा दी प्यार में गोचे राठौड़ेरी छोरी ना काई में गोचे प्यार कुड़ी की दो मां काळो कृष्णा येतो वाह वाह ही रुक्मणी नीती हावनी मन देखले तरी सारी मोहित वेगी ती मारे प्यारे में इंडियन फरी ती छोरी कसेन फळे लगी आओ माटी सारा और छोरियो आओ पहिले छोरियो छोरा कला मेंडी वेगी है हावनी आना फिर छोरियो देखत छोरी कला सीधा पर मेंडे के तासरी काय करायचे रे वो तो जान खारी जा हां ये तो जान खारी जा और छोरियो जरा फूल लगड़ी छोरा पाले दो आओ छोरियो का सोनू ए जान तू खा लो करे तू पीन दोगा सोनू तू पील दो करे तू काय करू रे सोनू मराठी मरा मार रे कावा गोदड़ी ओडरी चुपन सपने पर सपना दाबरत का छोरियो पुणसी आणि चमलीस करन फाटा भी मार दियो एवढी आमली देखे ही घणा हसाई कोकस मुंडरी यार मुंडे देखे रे हसाईची भारी सपडायची ना तारे राकेम अंच हां सामान ए राठोडेरी छोरीने एवढी बाईचा हां बाईरो काय कायचं आओ माटी पंच लोक नाही बेसन नसाब करावे मरद माटीच हां माटी मर्द माटी पंच लोक स्टेज पर बेसताने ये स्टेज पर बेसताने भजन लगाडे माटीच हावनी बाई मन क्या लगाडी आडी का कोणी हां कोणरो दिन ही स्टेज पर केर परमिशन दी उभी रिचा सहकारी फेर परमिशन दे उभी रिचा हां पण कधी सहकारी होता आपण आपला भजन भरपूर करून मेलोच हां और पगदन पानी पीती तो ठीक से छोरियो आओ माटी नसाब पंच लोक नसाब करावं माटीच माटी शान घरचं हावनी आणि बाई बी नसाब बी खरंच नाही बाई बी नसाब करत रे बापू बाई नसाब कच्चा ಒಂದ್ರ ಮಾಟಿ ತಿ ಮೋಟರ್ ನಸಾಬ್ ಒಂದ್ರ बाई मेरा ಹಾ ಹಂಗೆ ಜಾಗ ए भारी ले काय नीला काय समली काय रो चार सासू आई ती मार घरी हेमली हाव काय भांडरी येतो ना अब तू हेमली जाता ना सासू सोमली लोटाव कोण कोई हे सबली रे आणि डुबो फोन आकी हमारा हां हां येती सोमली ड्रगी तमाकू खावळे याडी कोणी रे आता बेटी रे बापू यार ए चाहिए मैं वो ड्रगी मन जरा देखना को मां हां कथा सोगी को केर कटाळे ती भजना रगाडे ने बे एक छोरी आमिनीच हाईट भी नानकीच छिदा पर फोकस केता म्हणजे ऊन भी ढाकेगी हाईट पर मचो फेटे घणी मारवा नवाडी गावडी ए नसाबे करे रो माटीर शान छनी नसाब ए बापू तू गबे सहकारी के ना ऊपर चले लागो का कोणी हा 10 लाख सावकारी होगाने ते भंगारा पर समय नसाबे करे रो माटीर शान छनी बड़ा दोय रो काम छनी
पोळी खायची द्या काय काय तो का घाबरो फिरो खेल मार केलो तर ए बापू हनुकर लढाई लगा किती तार बोधा हमारे घा घालरोची तोन खणमोड बोधा मन मालमचा आज ना सांभाळे दो मा ले बाप रे सारी रुमालन पिसाज भरलो जाएंगे कोट भी कथा दाड़े को कुमार मामी भी सही का तार करने देबे चला के तो आओ ए ना साहब करे माटी शादी तारामती भोग लगाना की दी सब की तो भगवान ब्रह्मदेव अच्छा हनो प्राणे दी भजन जानो हनो आधारे भजन जानो भांडी मांडी हिजरा मिजरा की आज लोग गणे डेंजर से तने काय हनो जासो नि आज शाबाश हां कोने कोने वो भी काई कम छे रे हनो दाब मत तू नहीं तो देख पतला आती तारी वो भी घणे डेंजर है बापू काय चुले माय काय तो खाणे माय काय घाला सवार नाही गेला तर तारी ते जरा चमकंडरा आचे आचे माटी ना गप बाजार में ना तू मग काय काम है आ हबेरी बाई रे भैया हां छोड़ दीने घरे रोका समझ के लागी रही सागर गाना चढ़ी घणो भारी घणो ट्रेंडिंग चल रहा गाना गजमा काई रे छोरा पवन देखे छी तू नवना काई छोरी कावेरी जरा बड़ मन सांजरी देखो गाना काई छोरा पवन देखे छी नवना छोरी पवन हेटकरी नवर कतो छोरा सांझ भड़ के रोचा ये जरा सांझ भड़ भड़ जाइए ये बाजू में रे कोनी कोनी वो आज का रेनी है वो छोड़ा दिली घरे रोका ये रागी आधे कुंटले प्राण बोलतो